सर्वात आधी वरती बघा काय आवडलं मला. पुढचे नाही ह्याच्या पाठचं. हां, आणि ऊन पडल्यावर ते शाईन करतात बघा. ते हायलाईट करायचं असेल तर त्यासाठी आम्ही हे यूज करणार आहे. कोल्हापूरमध्ये येऊन चिकन खाते, आम्ही मटन खाते बघा. मटन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, फ्राय, ग्रेव्ही. बाथरूमला ही एक चूज केलेली आहे आम्ही. आणि ही बघा एकदम सुंदर वाटते. चला, तुमच्या पाठी आपल्याला ग्रेनाइट दिसतात आहेत ना. आता आलात कुठे तुम्ही? कोल्हापूरला. लास्ट टाइम कसं काजलला आणलं नव्हतं ना. काजल नाही होती. हां, लास्ट टाइम आलं होतं ते खालच्या फ्लोअरचे ग्रेनाइट घेतले होते. आता वरचे. हां, आणि हे बघा, हे दुकानाचं नाव आहे, कोल्हापूरलाच आहे. एकदम व्यवस्थित आणि रिजनेबलमध्ये तुम्हाला देतील सर्व ग्रेनाइट. सांगा की शुभांगी की राम व्हिडिओ बघून आलो आहे, मग देतील तुम्हाला लावून. आता आपण ग्रेनाइटसोबत त्यांच्याकडून हे पण घेतले आहेत, सिमेंटचे बॅग्स. हाँ, हे ओनर आहेत. हमारा वीडियो देखकर आएगे कोई तो उनको भी डिस्काउंट देना. ओके सर, जरूर. आता बघा, आम्ही हा जेकेचं सिमेंट बॅग घेतली आहे. ऑलमोस्ट 30 घेतली आहेत. पण रत्नागिरीमध्ये आणि इथेमध्ये भरपूर फरक आहे. भरपूर फरक आहे. आणि रेट पण व्यवस्थित लावून देतात ते. ओके, तर आपण हे 30. तुम्हाला थोडा यायला त्रास होईल. हां, येणं जाणं पण ते कवर अप होतं सर्व. माल जास्त असेल ना. पहिलं आपलं 500 स्क्वेअर फीटचं काम होतं खालचं, कारण 5 रूम होते ना. आता म्हणजे 5 रूमला 500 स्क्वेअर फीट झालं बघ. आणि आता 3 रूमला 300 स्क्वेअर फीटचं काम झालं. तर ग्रेनाइट भरपूर आहेत, पण आम्ही आमच्या मॅचिंगचा विंडो आमचे ऑलरेडी ठरलेले आहेत. पण विंडोच्या मॅचिंगला व्हाईटिश कलर पाहिजे होता. दाखवूया पण. दुकान यांचा आहे मोठा भरपूर. बघा, असं चालत चालत भरपूर पुढे आलो आहे. एवढे सर्व लास्ट टाइम आपण ग्रेनाइट दाखवले होते. पण आपण लास्ट टाइम कोणता घेतला होता? इथेच आहे. मग आता कोणता घेतला? थोडा अजून ह्याच्यात व्हाईटिश आहे. हे पुढचे नाही, ह्याच्या पाठचं. हां, आणि ऊन पडल्यावर ते शाईन करतात बघा. म्हणजे हा जो भाग आहे ना, हे 10 पीसेस. गेल्या वेळी आपण घेतले होते 20 पीसेस. ओके, 20 पीसेस. आणि आता घेतले 10 पीसेस. एक तुम्हाला साधारण हिशोब सांगतो. सिमेंटमध्ये 10 बॅग घेतले, 10 बॅग 1000, 30 बॅगमध्ये 3000 रुपये वाचतात आपले. आणि ह्याच्यात पण ऑलमोस्ट 3-5 हजार 8000 वाचतात. पण इकडे कसं व्हरायटी भरपूर आहे. 1 2 3 4 जे पाहिजे आपण तशी डिझाईन घेऊ शकतो. हा फायदा आहे जरा लांबून शॉपिंग करायचं. आपल्याला कमी खर्च, कमी याच्यामध्ये पण आपल्याला माल मिळतो ना. मेन पहिला मोटिव्ह काय असतो माहिती आहे का माझा इथे यायचा? आपल्या चॉईसने आपल्याला मिळतं. आपल्याला दुकानदाराच्या चॉईसवरती घ्यायला नको. म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला इकडे मिळतं. दुसरी गोष्ट स्वस्त पण मिळतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं, जास्त माल पाहिजे. कमी माल असेल तर ट्रान्सपोर्टमध्ये पैसे जाणार. आता एका स्लॅबचं ट्रान्सपोर्ट 300 रुपये आहे. 10 स्लॅबचे 3000 रुपये ट्रान्सपोर्टमध्ये गेले माझे. म्हणजे हे सुद्धा लक्षात ठेवायचं. पण ते 3000 माझे सिमेंटमध्ये वाचले. ओके, म्हणजे ट्रान्सपोर्ट फ्री झाला माझा. म्हणजे हा माल सिमेंट पण इथे मिळतो या दुकानात. येस. आता आपण जाणार आहे दुसऱ्या दुकानात. आता काय बघायला जातो काजल? आपण इंटिरियरचं जरा बघायचं आहे. मेन आपलं इंटिरियरचं काम आहे. ओके, चला. चला, हे बघा, आता आपण इंटिरियरच्या दुकानात आलो ना आपण. हां, आपल्याला काय आवडलं आहे सर्वात आधी? वरती बघा काय आवडलं आहे मला. ही सिलिंग कशी वाटते? फॉल सिलिंग भारी ना. स्ट्रेच सिलिंग म्हणतात त्याला. ह्याच्यात प्रकार असतात, डिझाईन आहेत वेगवेगळे. तर ते कसं हे छान वाटतं असं बघायला. चालेल. चल, अजून काय आवडलं तुला ह्याच्यातलं? आपण काय काय बघितलं तिकडे, त्या लास्टच्या इकडे काय आवडलं आपल्याला? जे आम्हाला आवडलं ना ते एक एक करून मी सर्व दाखवतो. म्हणजे हे कसं जर कुठे हायलाईट करायचं असेल तर त्यासाठी आम्ही हे यूज करणार आहे. आता किती घेतो काय घेतो ते आम्ही नंतर डिसाईड करणार आहे बघून. ते आवडलं हे. आणि एक मला वाटतं हे खालचे आणि हे वाले आवडलं, हे मिरर्स. बरोबर आहे ना? पण एक साईडला करू. आणि ही मोठी आहे. जर आपल्याला छोट्यामध्ये करायचं असेल तर इथे आहे बघा. म्हणजे छोटा एक समजा वॉशरूम बाथरूम असेल किंवा मोठी एरिया असेल तसं. आणि हे यांच्या दुकानाचं नाव. ओके, ग्लोबल. हे PVC पॅनल. आपण वूडचं टेक्स्चर आपण बघितलं होतं ना. त्याच्यामध्ये आहे व्हरायटी त्यांच्याकडे. हा, आणि हा आपण बघितलं, हा वाला. हा जास्त आवडला. हे 2. आणि मला वाटतं हे आपण बघितलेलं वाटतं.
ही एक डिझाईन आता आम्हाला डिसाईड करायचं आहे कुठे काय फिट करायचं आहे, कसं आणि- डिझाईन करायचं आणि तसे त्यानुसार आपण order बनवलेले डिझाईन हे आहेत पण हे यांच्याकडे आत्ता सध्या नाही आहे, स्टॉक कमी आहे. आणि मला वाटतं हे आवडलेलं आपल्याला, बरोबर ना? हो. हे लाईट त्याच्यामध्ये फिटेड आहेत ते सर्व गोष्टी. आपल्याला एक्सटिरियरमध्ये यूज करायला मिळेल. आता हे आम्ही कुठे कसं यूज करतो ते तुम्हाला नंतर दिसेल आता. घरी जाऊन आता डिस्कशन करू कुठे काय लावायचंय, मग यांना त्यानंतर. ऑर्डर देऊ आपण. हां. सध्या आपण काय घेतलं त्यांच्याकडनं इन्सुलेशन शीट घेतली आहे ती पत्राच्या खाली, ते आपण घरी जाऊन दाखवू त्यांना. आता कुठे चाललंय तू? तर थांबा, आता भूक लागली आम्हाला. कोल्हापूरला येऊन काहीतरी खाल्लं पाहिजे की नाही. सामान घेणं तर बहाणा असतो, मेन पर्पज तो खाना असतो आमचं. आता आम्ही चाललो, कोल्हापूरची मटण थाली बघितली आम्ही. वार पण आहे आणि पोटाला पण एकदम गारगार करायचं आपल्याला मटण खाऊन, म्हणून आता आम्ही चाललो मटण खायला. आणि व्हेजवाल्यांना काय थोडीशी भाजी द्यायची खायला, मग व्हेजवाले खुश. व्हेजवाल्यांना काय काय असेल ते पण खायला लागतो. हो, नॉनव्हेज थाली व्हेजवाल्यांना दाखवा, ऑप्शन नसतं. कोल्हापूरची गर्दी दाखवा. नाही, इचलकरंजीला आलो आम्ही, इचलकरंजी. संध्याकाळची वेळ आहे. हो, इचलकरंजीमध्ये पण कोण सबस्क्रायबर असतील तर सांगा आम्हाला ना. आम्ही तर इकडे पहिल्यांदा आलो इचलकरंजी. कोल्हापूर पासून हे अर्धा तास जरा पुढे आहे. आता इथून कोल्हापूरला जायला आम्हाला अर्धा तास दाखवतोय आणि टोटल इकडून घरी जायला आम्हाला 4 तासाचा रस्ता आहे. म्हणजे 4 तास आलो, 4 तास जातोय आम्ही. बघा एवढं प्रवास केला तर का, तर आपलं होमस्टे, आपलं घर चांगला सजलं पाहिजे म्हणून. आता इंटिरियर एकदम डोक्याने करायचंय म्हणून एवढा आपण प्रवास पण करतोय. बघा, हे सर्व मुंबईला कसं इझिली मिळतं, पण गावच्या ठिकाणी हे सर्व इझिली मिळत नाही. कुठे जिकडे आहे तिकडेच आहे ते. मटन थाली, काजल मटन थाली खाते. मटन फ्राय, मटन ग्रेव्ही, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चपाती. चला सुरुवात करू का? हा, सुरुवात करू. कसं आहे जेवण? तुला आवडला? चिकन घेतलं, चिकन. हा, चिकन. कोल्हापूरमध्ये येऊन चिकन खाते, आम्ही मटन खाते. बघा, मटन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, फ्राय, ग्रेव्ही. टेस्ट कशी आहे? मस्त. मस्त. एकदम छान आहे, घरगुती आहे ना. मसूर आहे वाटतं, मसूर. हा. चपाती एकदम छान, मटन छान, सुक्का छान, हे दोन्ही रस्सा छान. तुझं चिकन छान आहे, मस्त आहे. काळोख झालाय ना? काळोख झाला पण लाईट उजेड बरोबर दिसते सर्व ना. चला आता परत बघा, आपण टाईल्सच्या दुकानात आलो आहे, बरोबर. सर्व टाईल्स घ्यायला. तर आता हे म्हणतील हे कुठच्यासाठी टाईल्स? हे आपल्या नवीन, आपल्या जे बाजूला आपलं बांधकाम सुरू आहे, नवीन बंगला सुरू आहे, त्याच्यावरती टेरेसवरती जे रूम्स आपण पाडले आहेत त्यासाठी. ते अगोदर आम्ही पाडणार नाही पाडणार, आत्ता लागोपाठ करणार हा विषय नव्हता, पण आता आपण करायला घेतोच आहे. तर त्यासाठी टाईल्स बघायला आलो. तर तुम्हाला समोरच जे आवडीचे ते टाईल्स उघडूनच ठेवले आहेत बघा. आता तुम्ही प्रत्येक पॅटर्न बघा. हा पॅटर्न बघा कसा मस्त वाटतोय ना. म्हणजे डिझाईन बघूनच माणसाला एकदम खुश होईल. एकदम क्लाउडी डिझाईन आहे बघ, एकदम व्यवस्थित. आणि टाईल्स पण 4x2 म्हणजे मोठी. आणि अशी सल्लग एक हायलाईट वॉल असली किंवा पूर्ण बाथरूम असा असला तर किती छान वाटेल. हा, म्हणजे हे तुम्हाला आता प्रकार दाखवतोय, अजून जे सर्व दाखवत नाही, म्हणजे कसं कन्फ्युजन नाही करत तुम्हाला. आणि त्या साईडला बघा ही एक गोल्डन पट्टी पण आहे, ह्याच्या लावली ना बाजूला, बॉर्डरला पण लावणार. बॉर्डरला लावली तरी छान वाटते ती. आणि फ्लोरिंग बघा नाही, पहिलं दिसायला बघा ही पण छान होती, पण कसं आम्ही रूम, चूज करत होतो. ओमकारला ही खूप आवडलेली, पण रूम ब्लॅक होतात ना, डार्कनेस म्हणून आम्ही कॅन्सल केली. म्हणून कॅन्सल. आणि ह्याच्या कॉम्बिनेशनमध्ये समजा तुम्हाला लावली वाटली असते तरी कॉम्बिनेशन बघा अशी लावलात ना तरी एकदम हे वाटेल, पण रूम उजेडात पाहिजे. पण मग बेस्ट सबस्टिट्यूट मग इकडे अशी बघितली, ही नजर गेली तर मग बोललो फ्लोरिंग पण छान आहे. फ्लोरिंगसाठी ही फ्लोरिंगला घेतली आहे, तिन्ही रूमच्या फ्लोरिंगला घेतली. म्हणजे तुम्हाला कसं अगोदरच दाखवलं सर्व. हे बघा ही पूर्ण, याला ही फिनिश अशी आहे. आणि ह्याच्या अगोदर फ्लोरिंगला कोणती आपण डिसाईड केली होती ती तिकडे. हा दाखवती बघूया. ते पण तर चालतं पूर्ण यांचा शोरूम पण दिसेल याच्यात व्यवस्थित. ही वाली घेतली होती ना आपण, ही वाली.
ती आपण पहिली कोणती बघितली होती ह्याच्या अगोदर ना दाखवलेला तुम्ही? हां, म्हणजे जरा प्लेन वाटली आपल्याला, पण घेतली ती आहे ना आपण ती या साईडची. आता ह्यांनी आपल्याला एक बाथरूममध्ये सर्वात चांगली एक वेगळा पॅटर्न दाखवला जो मला पण लक्षात नव्हतं. तो कुठे हो तुमचा पॅटर्न? हां, मोरोक्कन पॅटर्न दाखवा. आणि तुमचं रत्नागिरीमध्ये कुठे आहे लोकेशन? महालक्ष्मी कारवांचेवाडी. आता हा पॅटर्न मला भरपूर आवडला यांचा, म्हणजे आम्ही बघताच डायरेक्ट हो बोललो, म्हणजे ही आयडिया त्यांनी दिली. हा पॅटर्न बघा, हा कसा घ्यायचा आहे. अशी समजा बाथरूम आपला असा आहे, आपण एंटर असा करतोय, हा घ्यायचा पूर्ण आणि खालीपर्यंत घ्यायचा पूर्ण असं फ्लोर पण आणि समोर फ्लोअरपर्यंत. हां, तर हे छान वाटेल. ह्याच्यात बघा 1 2 3 4 8 आणि ही पूर्ण लादी आहे, म्हणजे लादी हे 4 लादी आहेत बरोबर. येस, तर ही एक आपण बाथरूम घेतली आहे. अजून कोणते आपण बाथरूम घेतलेत? आणि इथे आपण फ्लोरिंगचे कुठे घेतले लादी खाली लावण्याचे? हां, म्हणजे आमच्याबरोबर तुम्ही पण सर्व फिराल. आणि तुम्हाला एक दाखवतो बघा, ह्या सर्व गोष्टी आहेत ना, या ओल्ड फॅशन गोष्टी आहेत, म्हणजे पण गावातल्या लोकांना आवडतात अशा गोष्टी. पण आपण आता वुडन फ्लोरिंगसारखं घेतलं आहे बघा. ही पण वुडन फ्लोरिंग होती, पण ही जास्त छान वाटते, म्हणून आम्ही ही पूर्ण फ्लोरिंग ही चूज केलेली आहे. आता बाथरूम नंबर 2 आणि 3 कोणता घेतला आपण? 2 आणि 3 तिकडे घेतलं. ही वेलकम लावायला पण छान आहे. आल्या घ्यायची का जरी वेलकम? बघूया पुढे. हां, आता बाथरूमला ही एक चूज केलेली आहे आम्ही. आणि ही बघा एकदम सुंदर वाटते. काजल ह्याच्या बाजूला उभी राहा बघ. आता समजा आल्या तुला असा बाथरूम दिसला तर आवडेल की नाही? छान वाटेल ना ते, डिझायनर टाईप. यांच्याकडे युनिक आहे आणि यांच्याकडे व्हरायटी पण आहेत भरपूर. एवढं युद्ध चालू असून पण यांच्याकडे व्हरायटीज आहेत. हां, ते झालं. आता फ्लोरिंग दाखवले, बाकी सर्व सेम ना आपण. टाईल्स सेम घेतलं. आता आम्ही तुम्हाला जास्त दाखवून कन्फ्यूज नाही केलं. जे आम्ही घेतलं ते आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलं. बाकी यांच्याकडे भरपूर आहेत. आणि प्रत्यक्ष बघायला नंतर पुढे जाऊन पुढच्या वर्षी booking आणि करायला समजा अजून मोठा होमस्टे झाला तर अशा लाद्या घेऊया. ही लादीची साईज बघ. ही साईज काय हो? 64-32 म्हणजे फूट 5.5 बाय 5.5 बाय ही 2.5 आणि ही 5.5. म्हणजे आपण ती 2 बाय येते 4, 2 बाय 4 येते, ती 2.5 बाय 5.5 बरोबर. म्हणजे अर्धा वाढला आणि ते 1 वाढलं. हां, हे एकदम मोठ्या हॉल टाईपला एकदम छान आहे ते. एकदम मोठ्या पाहिजे, जसं तुमचं कसं आहे अखंड एरिया मोठा पाहिजे असं पूर्ण. आता त्यांना प्रश्न केला काय मी आता तुम्हाला सांगतो. बघा, असे जेव्हा बाहेर युद्ध चालू असतात किंवा ते दाखवतात युद्ध चालू असतात तेव्हा काय असं लिमिटेशन्स असतात. आम्हाला पण कोणकोणत्या गोष्टी मिळत नाही, नाहीतर तुम्हाला हे जे दाखवतात ना ह्याच्यातले आम्ही काहीतरी सिलेक्ट केलं असतं. हे बघा, हे पट्ट्या टाईप. ह्याचे कॉस्टिंग डबलमध्ये जाणार, पण ते लगेच समजून होते की ती लुक वाईज वेगळं आहे ते. आणि टेक्स्चर पण त्याचा वेगळं आहे बघा. वरती केलेलं आहेत बघा त्यांनी तसं. इंटेरियर पॅटर्न. हां, इंटिरियर सारखं ते सर्व. म्हणजे इंटिरियरवाले जेव्हा आपण म्हणतो ना ही कॉस्टली इंटिरियर का जाते, कारण ते मटेरियलच महाग आहे त्याचा. ओके, फिनिशिंग आणि हे सर्व वेगवेगळं आहे ह्याचं. आणि ती वाली दाखवा जरा. आता ते दाखवत होतं ना फॅन्सी. आता समजा ते किड्स बाथरूम असेल ना तर त्यांच्याकडे सेकंडवाला ना किड्सचं होतं, पण ते आता नाही ना तुमच्याकडे. हे आता तुम्हाला सांगू मी बघा हाच मागितला होता की एक बाथरूम मला हा द्या, पण हा स्टॉक नाही आहे ना आपल्याकडे. नाही स्टॉक नाही. हां, नाही बघा. हा आणि हे किती बाथरूम जर आपण म्हणजे हे वॉरमुळे आपल्याला हा बाथरूम करता आला नाही, नाहीतर मग माझा मी श्योर केला असता एक बाथरूम. आणि हा जो सेकंडवाला आहे ना बघ, हा गाजाला बघ कसा आहे है ना. हे बरोबर आहे, ऑर्डरशिवाय कसे ठेवणार, पण छान वाटतं ते असं. चिल्ड्रन इंटेरियर रूमसाठी लहान मुलांना समजा आपल्याला माहिती पडलं कोणत्या रूममध्ये लहान मुलं जास्त जातात तर त्या रूमला लावलेलं चांगलं वाटतं. हा एकदम छान.